कोकणामध्ये पातोळ्या हा पदार्थ खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर आज मी इथे काकडीच्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवते आणि पातोळ्या हा जो पदार्थ आहे ना, हा नागपंचमीला आवर्जून बनवला जातो नैवेद्यासाठी. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत. चांगली चांगली पानं स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहेत आणि ही बाजूला ठेवून देणार आहे. आता पहिल्यांदा इथे मी सारण बनवून घेते. तर सारणासाठी पहिल्यांदा तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यावर खोबरं घालून घेते. मी इथे 1.5 कप एवढं खोबरं घेतलेलं आहे. कातलेलं नारळाचं ओलं खोबरं आहे हे. आणि आता बारीक चिरून इथे गूळ घेतलेला आहे. हे 1 वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर थोडं गूळ कमी घातलं तरीही चालू शकतं. गूळ आणि खोबरं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला हे गूळ खोबरं बनवून घ्यायचं आहे. गूळ सगळं वितळल्यानंतर इथे मी वेलची आणि जायफळाची पावडर घालते. ती पण छान अशी मिक्स करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी इथे मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मग गूळ खोबऱ्याला छान अशी चव येते. गुळाला जे पाणी सुटलेलं ना, ते सगळं इथे आटलेलं आहे आणि छान असं रसरशीत गूळ खोबरं माझं बनवून तयार झालेलं आहे. ॲक्च्युली काकडीच्या पातोळ्या ज्या असतात ना, ही मोठी तवशी जी मिळतात ना, त्या तवशापासून बनवले जातात. पण आता सध्या ह्या दिवसामध्ये तवशी मोठी येत नाही आहेत. ती गणपतीनंतर येतात. इथे बाजारात जी काकडी मिळतात छोट्या, ती एक छोटी काकडी घेतलेली आहे आणि त्यातल्या त्यात मोठी जी असेल ना, तीच निवडलेली आहे मी. काकडी इथे स्वच्छ धुवून आणि वरची सालं काढून घेतली आहेत. दोन्ही बाजूचे टोकं कापून घेतली आहेत. ती कापून झाल्यानंतर काय करायचं, चव घेऊन बघायची. काकडी कधी-कधी ना कडू असते. आता ही काकडी किसून घ्यायची आहे. काकडी जर किसायची नसेल किंवा किसायला वेळ नसेल तर काय करायचं, काकडीचे छोटे-छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. मिक्सर जो आहे तो चालू बंद म्हणजे पल्स मोडवर बारीक अशी वाटून घ्यायची ही काकडी. तर इथे माझा किस बनवून तयार झालेला आहे. हा किस मी इथे भांड्यामध्ये काढून घेतलाय. तर 1 वाटी एवढा किस झालेला आहे. आणि ह्या काकडीच्या किसामध्ये ना हे पाणी आहे काकडीचं. तर ते आपल्याला काढून वगैरे टाकायचं नाही. तर त्याच्याचमध्ये मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी वर झाकण ठेवते आणि छान असे एक वाफ काढून घ्यायची म्हणजे छान असं उकळलं पाहिजे हे बघा. तर मस्तपैकी एक उकळी आलेली आहे. म्हणजे छान असं कडकडीत हे पाणी झालं की आपल्याला आतमध्ये 1 वाटीभर एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आतमध्ये पीठ घातल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आणि इथे बारीक गॅस केलेला आहे. तर बारीक गॅसवर 2 मिनिटं हे परतून घेणार आहे फक्त. छान असं 2 मिनिटं इथे परतून घेतलेलं आहे आणि आता काय करायचं, वर झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि छानपैकी थोडं कोमटसर पण झालेलं आहे हे पीठ. तर हाताला इथे मी थोडंसं पाणी लावून घेतलं आहे. थोडं-थोडं पाणी लावायचं हाताला आणि हे पीठ मळून घ्यायचं कोमट असतानाच. म्हणजे छान असं नरम पीठ बनवून तयार होतं. आणि आपल्याला मोदकासाठी लागतं तसं पीठ नको आहे. थोडंसं मऊसरच आपल्याला हे पीठ लागणार आहे. थोडंसं मऊ पीठ असलं ना, की पटापट असं ते हळदीच्या पानावर सरकलं जाणार. तर इथे हळदीचं पान घेतलेलं आहे. तर पानाचा जो वरचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. ह्या हळदीच्या पानाचे ना मधून 2 भाग करणार आहे. खूप मोठं पान आहे ना, त्यामुळे ह्याचे 2 भाग करून घेणार. जर छोटी पानं असतील तर तुम्ही अख्ख्या पानावर सुद्धा पातोळी थापली तरी चालू शकते. पान घेतल्यानंतर पानाचा हा रेषांचा भाग आहे ना, त्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि आपण जो गोळा घेतलेला आहे, असं लांबसरच असा गोळा घ्यायचा म्हणजे पटापट अशी थापून होते पातोळी. हाताला पाणी थोडं-थोडं लावून घ्यायचं आणि ही पातोळी अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. आता पातोळी इथे थापून झालेली आहे. वर मी आता सारण घालून घेते. तर सारण असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या पातोळीमध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने बंद करायची पातोळी. पहिल्यांदा कडा बंद करायची आणि मग व्यवस्थित अशी दाबून-दाबून बंद करून घ्यायची. तर ही एक पातोळी आपली बनवून तयार झालेली आहे. पानाला आपण पाणी लावून ही पातोळी बनवली आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे पानाच्या ह्या कडा ज्या आहेत, त्या दोन्ही बाजूच्या कडा कापून टाकलेल्या आहेत आणि मी अख्ख्या पानावरच पातोळी थापणार आहे. तर इथे मी पानावर एकतर पाणी लावलं तरी चालू शकतं. तर इथे मी तूप लावून घेते. तुपाचा खूप छान असा वास येतो पातोळीला. तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा पाणीसुद्धा लावू शकता. पिठाचा असा लांबसरच गोळा घ्यायचा बनवून आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं. हाताला आता पाणी लावायचं आहे. फक्त पानाला तूप लावायचं, बाकी हाताला पाणी लावूनच हे थापून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची पातोळी. आपण पानाला तूप लावलेलं आहे. तूप लावल्यामुळे पानाला पातोळी जी आहे ती एकदम चिकटून बसत नाही. याउलट जर पाण्याने थापली असेल ना, तर पानाला चिकटून बसते आणि ज्यावेळी आपण वाफवतो,
वाफवून झाल्यानंतर मग ती निघते. आता एका कढईमध्ये 1 ग्लासभर पाणी घातलंय. त्याच्यामध्ये स्टँड ठेवून वर ही अशी चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या पातोळ्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशा मांडून घ्यायच्या. वर एकदम गच्च बसेल असं झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे पातोळ्यांना. पातोळ्या शिजल्या हे कसं ओळखायचं? तर जी आपण पानं हळदीची ठेवलेली ना, तर हा पानांचा रंग जो आहे ना, हा चेंज झालेला दिसणार आपल्याला. तर मस्तपैकी गरमागरम अशा पातोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत इथे. मी तुम्हाला एक पातोळी उघडून दाखवते. मस्तपैकी झालेली आहे बनवून तयार. हे आपण काकडीच्या किसामध्ये पीठ शिजवलेलं आहे, त्यामुळे चव पण अप्रतिम अशी येते. ही जी पातोळी आहे ना, ही आपण पाण्यावर थापलेली. तिचं पण वरचं जे हळदीचं पान आहे, ते व्यवस्थित असं निघालेलं आहे. पातोळ्या ज्या आहेत ना, ह्या हळदीच्या पानावर केल्यामुळे काय होतं, हळदीच्या पानामध्ये ना अँटीबॅक्टेरियल आणि औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यावेळी आपण ह्या पातोळ्या हळदीच्या पानामध्ये वाफवतो ना, त्यावेळी त्याचे जे गुणधर्म आहेत, औषधी गुणधर्म, त्या आपल्या पातोळ्यांमध्ये उतरतात. या हळदीच्या पानामुळे ना आपली रोगप्रतिकार शक्ती वाढायला मदत होते. तर इथे काकडीचे हळदीच्या पानातले पातोळे माझे बनवून तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.